त्या दिवशी हिने मला सकाळीच सकाळी उठवलं आणि वाण्याच्या दुकानात पाठवलं. का तर हळद संपली आहे. मी उठलो आणि तसाच गबाळ्या अवतारात निघालो, हाफ पॅन्ट टी शर्टवर. अहो, सोसायटीतली सगळी बायका आणि मुलं मला बघून हसत होती माझ्या गबाळ्या अवताराकडे. पण मी दुर्लक्ष केलं आणि मी वाण्याच्या दुकानात पोचलो. हळद घेतली आणि मी परत आलो. घरी आलो, बघतो तर काय बेडरूममध्ये काळोख करून आमचे चिरंजीव आणि आमची अर्धांगिनी मोबाईलचा स्टँड वगैरे लावून बसले. मी थोडा खुश झालो. म्हणजे मला असं वाटलं की फादर्स डे सेलिब्रेशन वगैरे करायचं आहे आणि मला सरप्राईज द्यायचं आहे. पण नाही. मी जसा आत गेलो तशी तिने माझ्याकडून हळदीची पुडी खेचून घेतली. आणा ती हळद इकडे. मग त्यांनी एक मोबाईल फ्लॅश ऑन केला आणि तो मोबाईल उलटा ठेवला. त्याच्यावर एक ग्लास ठेवलं, त्यात पाणी घातलं आणि ती हळद त्या पाण्यात चमच्याने टाकली आणि त्याचं शूटिंग केलं. म्हणजे आता हेच बघायचं बाकी राहिलं होतं. पूर्वी आम्ही रेशनच्या दुकानात लाईन लावायचो. कशासाठी? रेशन घेण्यासाठी. आणि आता वाण्यांच्या दुकानात लाईन लागायला लागली हळद घेण्यासाठी. काय काय तर म्हणे तो टर्मरिक ट्रेंड आलाय. टर्मरिक ट्रेंड. ए मम्मी आबा काय